नमस्कार. आज आपण दुसरा व्हिडिओ बघणार आहोत. तर मी मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपल्याला सायकल टाइम कॅल्क्युलेशन म्हणजे टाइम स्टडी कॅल्क्युलेशन ह्याचा व्हिडिओ आपण आजच्या भागात बघणार आहोत. तर टाइम स्टडी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं टाइम स्टडी म्हणायचं कशाला? टाइम स्टडी ही एक वर्क मेजरमेंट टेक्निक आहे. वर्क मेजरमेंट म्हणजे आपण जे काम करतो ते काम करत असताना ज्या काही हालचाली करतो, भले त्या मशीनच्या हालचाली असू देत किंवा मॅन्युअल हालचाली असू देत, तर त्याच्यासाठी आपण एक प्रमाण ठरवतो की हे एवढ्या वेळात काम होणं गरजेचं आहे. ह्याला आपण थोडक्यात आणि मराठी भाषेत टाइम स्टडी असं म्हणतो. टाइम स्टडी करत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन प्रकारे टाइम स्टडी केली जाते. सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे स्टॉपवॉच टाइम स्टडी. आता स्टॉपवॉच टाइम स्टडी म्हणजे काय की आपल्याकडे एक इलेक्ट्रॉनिक वॉच असलं पाहिजे आणि ते आपण प्रत्येक ऍक्टिव्हिटी वाईज चालू आणि बंद करून प्रत्येक ऍक्टिव्हिटी किती वेळाची होते हे आपण कॅल्क्युलेट करत असतो. ह्याला म्हणायचं स्टॉप वॉच टाइम स्टडी. आणि दुसरा प्रकार म्हणजे व्हिडिओ बेस्ड टाइम स्टडी. आता व्हिडिओ बेस्ड टाइम स्टडीमध्ये तुमच्याकडे एक प्रूफ सुद्धा राहतो की आपल्याकडं आपण काय ऍक्टिव्हिटी करतो आणि त्याच्याबरोबरच थोडंसं स्टॉपवॉच टाइम स्टडीपेक्षा सोपं ह्या आपण व्हिडिओ बेस्ड टाइम स्टडीमध्ये करता येतं, कारण आपल्याकडे स्टार्ट आणि पॉज असे दोन बटन्स आपल्याकडे आपल्या पीसीवर किंवा आपल्या मोबाईलवर असतात. त्यानुसार आपण वेळ व्यवस्थित कॅल्क्युलेट करू शकतो. स्टॉपवॉच टाइम स्टडी किंवा व्हिडिओ बेस्ड टाइम स्टडी करत असताना दोन अप्रोच सगळ्यात महत्वाचे असतात. आता टाइम अँड मोशन स्टडी किंवा टाइम स्टडी करत असताना आपल्याला ह्याचा फायदा काय? तर सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे ज्या कंपन्यांमध्ये युनियन्स असतात तर अशा युनियन्सला नॉर्म्स ठरवणं हे गरजेचं असतं. तर नॉर्म्स ठरवताना आपण सगळ्यात महत्वाचं सायंटिफिक टाइम स्टडीचा वापर करू शकतो. ह्यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ॲव्हरेज वर्कर हा आपण कंपनीकडून घेतला पाहिजे. आता ॲव्हरेज वर्कर म्हणजे काय किंवा ॲव्हरेज ऑपरेटर म्हणजे काय? तर ॲव्हरेज ऑपरेटर हा असा ऑपरेटर असतो की जो दिलेलं काम हे फास्ट सुद्धा करत नाही आणि स्लो सुद्धा करत नाही. ॲव्हरेज पद्धतीनं तो करत असतो आणि तो जे काम करतोय त्यात तो सॅटिस्फाय असतो. असा वर्कर आपण ॲव्हरेज वर्कर म्हणून निवडतो, ज्याच्या ऍक्शन्स किंवा ऍक्टिव्हिटी ह्या एकदम फास्ट पण नसतात आणि एकदम स्लो पण नसतात. तर सगळ्यात महत्वाचा हा अप्रोच. आणि आता टाइम स्टडी करण्यामागचे फायदे काय? तर सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे आपण नवीन प्रोडक्ट डेव्हलप करत असतो. तर नवीन प्रोडक्टसाठी मशिनिंग किंवा फाउंड्री किंवा कुठलंही ऑपरेशन घ्या कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधलं, तर त्या प्रोसेस वाईज आपण कस्टमरकडून कॉस्ट घेत असतो. किंवा आपण आपला जर स्वतःचा प्रोडक्ट असेल तर मी किती प्रोसेस करतो त्यानुसार मी माझं कॉस्टिंग ठरवत असतो. आता मी किती प्रोसेस करतोय ती किती वेळात करतोय ह्याच्यावर सुद्धा मशीनर रेट प्रमाणे आपण कॉस्टिंग ठरवलेलं असतं. तर न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट करत असताना टाइम स्टडी हे सगळ्यात महत्वाचं टूल आहे की जे आपण प्रत्येक ऑपरेशनसाठी टाइम कॅल्क्युलेट करून त्याच्यानुसार आपण आपलं कॉस्टिंग आपल्या कस्टमरला आपण प्रोव्हाइड करत असतो. आता ह्याच्याबरोबरच आपण अजून दुसरा फायदा घ्यायचा म्हटला तर सगळ्यात महत्वाचं की आपण ज्या ठिकाणी आपलं बॉटलनेक ऑपरेशन आहे, व्हॅल्युएशन मॅपिंगचा एक मोठा प्रोजेक्ट असतो, तो जनरली सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये अप्लाय केला जातो. तर ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला आणि ह्याच्याबरोबरच आता मागचा व्हिडिओ आपण ओईवर तयार केला, तर त्यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचं सायकल टाइम ह्याच्यावर आपण जास्त फोकस करतो. तर हा सायकल टाइम बॉटलनेक ऑपरेशनसाठी म्हणजे ज्या प्रोसेसला माझ्या अख्ख्या चेनमध्ये सगळ्यात जास्त वेळ लागतो या प्रोसेससाठी आपण हा सायकल टाइम स्टडी करू शकतो. हा सायकल टाइम स्टडी केल्यानंतर ह्यातले नॉन व्हॅल्यू ॲडेड कुठल्या गोष्टी ह्या आपण फाइंड आउट करून त्या कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर कंपनीजमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट होत असतात, जेणेकरून आता लीन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये म्हणायचं गेलं तर कायझन नावाचं एक टूल आहे. ह्या कायझनमध्ये आपण ऑपरेशन क्लब करतो किंवा सायकल टाइम कमी करायसाठी टुलिंग, इन्सर्ट किंवा अशा मॅन्युअल ऍक्टिव्हिटी अशा भरपूर गोष्टी किंवा मटेरियल हँडलिंग या सगळ्या गोष्टींमध्ये आपण छान काम करून आपल्या वर्कप्लेसवर कशी इम्प्रूव्हमेंट करता येईल ह्याच्यासाठी आपण काम करत असतो. तर ही झालेली इम्प्रूव्हमेंट तुम्ही पुन्हा एकदा सायकल टाइम स्टडीनं कॅल्क्युलेट करू शकता, जेणेकरून माझा बिफोर किती वेळ जात होता त्या पर्टिक्युलर प्रोसेसला
आणि त्याच्यानंतर पुढं मी इम्प्रुव्हमेंट केल्यानंतर माझा किती वेळ आता वाचलाय आणि आता मी किती वेळात तो प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतोय किंवा ती पर्टिक्युलर प्रोसेस करतोय. तर अशा काही गोष्टी ज्यावेळी आपल्या कंपनीत घडत असतात त्यावेळी सायकल टाइम स्टडी हा प्रोजेक्ट सगळ्यात महत्वाचा कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी हा आपण उपयोगात आणू शकतो. आता पुढचा, आपण टाइम स्टडी करत असताना 6 स्टेपमध्ये टाइम स्टडी केली पाहिजे. तर त्या स्टेप्स कुठल्या? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिली स्टेप आपली असते ती म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये आपण पर्टिक्युलर प्रोसेस, पर्टिक्युलर प्रोडक्ट, पर्टिक्युलर मशीन, पर्टिक्युलर ऑपरेटर, मशीनमध्ये लावलेलं स्पीड, फीड, डेप्थ ऑफ कट ह्या सगळ्या गोष्टींची माहिती गोळा करतो. आपण त्या टाइम स्टडी फॉर्मवर किंवा टाइम स्टडी फॉर्मॅटवर या सगळ्या गोष्टींची माहिती लिहिणं गरजेचं असतं. कारण आपण ही माहिती गोळा केली तरच आपण कुठल्या प्रकारचा कुठल्या प्रोसेसवर आणि कशासाठी टाइम स्टडी करतोय हे आपल्या लक्षात येतं. दुसऱ्या स्टेपमध्ये सगळ्यात महत्वाचं आपण काय करत असतो की दुसरी स्टेप म्हणजे काय, आपण जी काही ऍक्टिव्हिटी करतो. आता मी एक साधं सोपं उदाहरण घेतो की एखादा जॉब किंवा एखादा पार्ट मला फक्त फिनिशिंग करायचं आहे. फिनिशिंग म्हणजे त्याच्यावरचं मटेरियल थोडंसं मला त्यावरून काढायचं आहे आणि ही प्रोसेस माझी VMC वर किंवा HMC वर होते असं आपण गृहीत धरू. तर ह्यामध्ये आपण काय करतो की ऑपरेटरनं जॉब उचलला, तो मशीनमध्ये व्यवस्थित माउंट केला, त्याच्यानंतर मशीनचं डोअर क्लोज करून मशीन स्टार्ट ही कमांड दिली, त्याच्यानंतर ते प्रोसेसिंग झालं आणि मी 1 किंवा 2 मिनिटाच्या सायकल मशीन कटिंग टाइमनुसार मी मशीन बंद केलं, परत दरवाजा उघडला, जॉब आहे असा बाहेर काढला किंवा तो पार्ट बाहेर काढला, मी त्याचं क्लिनिंग केलं, त्याचं इन्स्पेक्शन केलं आणि तो पार्ट बाजूला ठेवला. आता ही पूर्ण ऍक्टिव्हिटी आपण कटिंग अशी म्हणू शकत नाही. तर ह्या एका पर्टिक्युलर ऍक्टिव्हिटीज आपल्याला इलिमेंटल ब्रेकडाऊन करावं लागतं. म्हणजे मी ज्याप्रमाणे सांगितलं, लोडिंग इज वन ऑफ इलिमेंटल ऍक्टिव्हिटी, त्याच्यानंतर डोअर ओपनिंग, त्याच्यानंतर पार्ट माउंटिंग, त्याच्यानंतर सायकल स्टार्ट, त्याच्यानंतर मशीन कटिंग, त्याच्यानंतर डोअर ओपनिंग, त्याच्यानंतर परत आपण एअरनं पण ते जॉब आतल्या मशीनमध्येच आपण साफ करून घेत असतो, तर ती एक प्रोसेस झाली. परत जॉब बाहेर काढणं ही एक प्रोसेस झाली. डोअर क्लोज केल्यानंतर पुन्हा एअर मारणं ही एक ऍक्टिव्हिटी झाली आणि त्याच्यानंतर इन्स्पेक्शन ही एक ऍक्टिव्हिटी होऊन सगळ्यात शेवटची ऍक्टिव्हिटी म्हणजे मी तो पर्टिक्युलर पार्ट हा बाजूला ठेवला. तर ह्या एका कटिंग ऍक्टिव्हिटीमध्ये कमीत कमी आपण 5 ते 6 एलिमेंटल ब्रेकडाऊन केले. हे सगळ्यात महत्वाचं आणि ह्या प्रत्येक एलिमेंटल ब्रेकडाऊनचा आपल्याला वेळ कॅल्क्युलेट करणं महत्वाचं असतं. आता पुढची स्टेप, पुढच्या स्टेपमध्ये आपण हे सगळं ऑब्झर्व केल्यानंतर आपण त्याचं ऍक्च्युअल व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा ऍक्च्युअल स्टॉपवॉच स्टडी चालू करतो. आता हे करत असताना आपल्याला ILO म्हणजे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन हे एक पुस्तक आहे, वर्क स्टडी नावाचं हे पुस्तक आहे. तर ह्या पुस्तकामध्ये ह्या ILOनं आपल्याला काहीतरी रिकमेंडेशन दिलेली आहे की बाबा पर्टिक्युलर सायकल टाइमला मी किती सायकलचा स्टडी घ्यायचा. आता समजा माझ्याकडे 10 सेकंदाचं ऑपरेशन आहे तर मी कमीत कमी 200 त्या पर्टिक्युलर पार्टचे सायकल स्टडी केली पाहिजे किंवा ते व्हिडिओ केली पाहिजे किंवा त्याचं स्टॉपवॉच स्टडी कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ILO मध्ये मिळतात. त्याच्या पुढं आपण ज्यावेळी हा सगळा वेळ कॅल्क्युलेट करतो, आपण इलिमेंटल ब्रेकडाऊन करतो, तर त्याच्यानंतर आपल्याला एक ऑब्झर्व टाइम कॅल्क्युलेट करायचा असतो. आता ऑब्झर्व टाइम म्हणजे काय, समोर तुम्ही काय बघता आणि ती ऍक्टिव्हिटी पर्टिक्युलर किती सेकंदात किती मिनिटात होते ह्याचा एक साधं ऍव्हरेज आउट केलेलं फिगर म्हणजे ऑब्झर्व टाइम. आता ऑब्झर्व टाइम केल्यानंतर आपल्याला पुढची अजून एक वेळ कॅल्क्युलेट करायला लागते, त्या वेळेला म्हणतात बेसिक टाइम. आता बेसिक टाइम म्हणजे काय, तर बेसिक टाइम मध्ये सगळ्यात महत्वाचं रेटिंग फॅक्टर असतो. आता रेटिंग फॅक्टर म्हणजे काय, एखादा पर्टिक्युलर ऑपरेटर आहे, तो आपण ऍव्हरेज वर्कर म्हणून घेतलाय, पण तो काम करत असताना थोडंसं ढिलाईने काम करतोय किंवा काम करत असताना थोडंसं फास्ट सुद्धा काम करतोय. कारण कॅमेऱ्याच्या समोर जर पर्टिक्युलर व्यक्ती पहिल्यांदाच काम करत असेल तर थोडंसं तो हेजिटेट होण्याचे चान्सेस थोडे जास्त असतात. तर हे करत असताना तो किती फास्ट काम करायला लागला किंवा किती स्लो काम करायला लागला ह्याच्यानुसार एक रेटिंग फॅक्टरचा एक स्टडी असतो. हा सुद्धा आपल्याला ILO मध्ये दिलेला आहे, त्याचे रेकमेंडेशन सुद्धा आपल्याला ILO मध्ये एकदम डिटेलमध्ये दिलेले आहे. तर हा रेटिंग फॅक्टर तुम्ही तुमच्या ऑब्झर्व टाइम मध्ये ऍड केल्यानंतर आपल्याला बेसिक टाइम कॅल्क्युलेट करायचा असतो. तर बेसिक टाइम कॅल्क्युलेट केल्यानंतर
आपण परत पुढच्या स्टेपला जातो आणि ह्या स्टेपमध्ये आपल्याला अलाउन्सेस नावाचा एक प्रकार असतो. आता अलाउन्सेस म्हणजे काय? ज्या ठिकाणी मॅन्युअल ऍक्टिव्हिटी थोड्या जास्त होतात त्या पर्टिक्युलर ठिकाणी आपल्याला माणसाला काहीतरी अलाउन्स द्यायचा असतो. आता अलाउन्स म्हणजे काय की तो दिवसभर उभा आहे का, किंवा दिवसभर बसून आहे का, दिवसभर त्याचे हाताचे ऍक्शन्स होतात का किंवा पायाचे, तर त्याला काहीतरी रिलॅक्सेशन मिळालं पाहिजे. त्याच्या शरीराचं काहीतरी फटीग होत असतं. पूर्ण शिफ्टमध्ये 8 तासाच्या शिफ्टमध्ये माणूस त्याच गतीनं काम करू शकत नसतो. ह्याच्यासाठी आपण काहीतरी अलाउन्सेस कॅल्क्युलेट करतो आणि ते टक्केवारीमध्ये आपण ह्या बेसिक टाइमवर देत असतो. तर हे अलाउन्सेस सुद्धा आपल्या आयएलओ नावाच्या बुकमध्ये त्यांनी आपल्याला डिटेलमध्ये दिलेले आहे. जनरली शॉप फ्लोअरला काम करत असताना 9% अलाउन्स कॅल्क्युलेट केला जातो. रिलॅक्सेशन अलाउन्स आणि फटीग अलाउन्स 5% आणि 4% असे दोन्ही मिळून आपण त्या पर्टिक्युलर व्यक्तीला 9% असा अलाउन्स बेसिक टाइमवर देतो. आता बेसिक टाइम कॅल्क्युलेट केल्यानंतर मी अलाउन्सेसचं पर्सेंटेज ऍड केलं. अलाउन्सेसचे पर्सेंटेज हे फक्त मॅन्युअल ऍक्टिव्हिटीवर ऍड करावं लागतं. जिथं मशीन कटिंग चालू असतं त्यावेळी माझा जर ऑपरेटर, माझा जर वर्कर आयडल थांबला असेल, म्हणजे तो काहीच काम करत नसेल, तर त्याला आपण अलाउन्सेस देऊ शकत नाही. ज्या काही मॅन्युअल ऍक्टिव्हिटी तो करतो त्या मॅन्युअल ऍक्टिव्हिटीवरच हा अलाउन्स तुम्ही प्रोव्हाइड केला पाहिजे. हा अलाउन्स दिल्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटची आणि फायनल स्टेप मिळते, ती म्हणजे स्टँडर्ड टाइम. आता स्टँडर्ड टाइम हा ज्यावेळी आपला कॅल्क्युलेट होतो तो आपला शिफ्टमध्ये किती प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं ज्यावेळी तुम्ही स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट करता, आता मी सायकल टाइमवरून स्टँडर्ड टाइमवर आलो. सायकल टाइम म्हणजे जस्ट आपण विचार करतो की माझं मशीन कटिंग किती होते आणि लोडिंग अनलोडिंगला आपण किती थोडा वेळ देऊ शकतो. स्टँडर्ड टाइम मध्ये आपण ऑब्झर्व टाइम, त्याच्या एलिमेंटल ब्रेकडाऊन, त्याच्या मॅन्युअल ऍक्टिव्हिटी, त्याचं रेटिंग, त्याच्यावर अलाउन्सेस, ह्या सगळ्या गोष्टी ऍड करून आपल्याकडे स्टँडर्ड टाइम मिळतो. आता हा स्टँडर्ड टाइम टॉप मॅनेजमेंट किंवा मिडल मॅनेजमेंट किंवा जे सुपरवायझर लेवल असते, ज्यांना प्लॅनिंग करायचं असतं, या लोकांना सगळ्यात महत्वाचं उपयोगाचं ठरतं. स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्ही तुमचं प्लॅनिंग हे स्टँडर्ड टाइमनुसार केलं तर सगळ्यात उत्तम. आणि हा स्टँडर्ड टाइम कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्हाला त्या पर्टिक्युलर जॉबचा, त्या पर्टिक्युलर ऑपरेशन्सचा सायकल टाइम ह्याच्याबरोबरच बेसिक टाइम आणि ह्याच्याबरोबरच स्टँडर्ड टाइम हा मिळून जातो. आता हे कॅल्क्युलेट केल्यानंतर सगळ्यात महत्वाचे ह्याचे फॉर्म्युले काय असते? फॉर्म्युले एकदम सरळ, सोपे आणि साधे आहेत. सगळ्यात पहिला ऑब्झर्व टाइम. ऑब्झर्व टाइम कॅल्क्युलेट करत असताना आपण ऑब्झर्व टाइम हा जे काही आपण एलिमेंटल ब्रेकडाऊन केलं आहे, समजा माझी लोडिंग ही एक ऍक्टिव्हिटी आहे किंवा जॉब उचलणं ही एक ऍक्टिव्हिटी आहे, तर ही ऍक्टिव्हिटी समजा माझी 10 सेकंदाची असेल तर मी ती कमीत कमी 200 वेळा स्टडी करणं गरजेचं आहे. जसं मी आयएलओचा रेफरन्स देऊन तुम्हाला एक गोष्ट सांगितली की ह्याचं रिकमेंडेशन सायकल सुद्धा आपल्याला आयएलओ मध्ये दिलेलं आहे. तर तो 200 वेळा तो जॉब 10 सेकंदाला उचलतोय, एक कधी कधी 12 सेकंदाला उचलतो, कधी कधी 9 सेकंदाला उचलतो, कारण ती शेवटी मॅन्युअल ऍक्टिव्हिटी आहे. आपण रोबो नाही. आपण प्रत्येक ऍक्टिव्हिटी ही त्याच पेसनं करू शकत नाही. तर ही सगळी ऍक्टिव्हिटी आपण ऍव्हरेज आउट करतो आणि त्या पर्टिक्युलर ऍक्टिव्हिटीचा एलिमेंटल ब्रेकडाऊन मध्ये जो काही वेळ निघतो त्याला आपण ऑब्झर्व टाइम म्हणतो. जो काही आपण ऍव्हरेज आउट टाइम घेतो त्याला ऑब्झर्व टाइम नंतर आपण रेटिंग देतो. आता रेटिंग कसं द्यायचं? तर रेटिंग इज इक्वल टू ऑब्झर्व टाइम इनटू रिकमेंडेड रेटिंग डिवाइड बाय स्टँडर्ड रेटिंग. आता रिकमेंडेड रेटिंग म्हणजे काय? जर तो ऍव्हरेज वर्कर असेल, व्यवस्थित काम करत असेल, तर स्टँडर्ड रेटिंग म्हणजे 100%. तर ह्या 100%पैकी त्यानं किती टक्के काम चांगलं केलं तर त्याचं एक रेटिंग. असा फॉर्म्युला म्हणजे आपला बेसिक टाइमचा. आणि त्याच्यानंतर स्टँडर्ड टाइमचा फॉर्म्युला म्हणजे बेसिक टाइम प्लस तुमचे अलाउन्सेस, म्हणजे तुम्ही 9% आणि त्याच्यावर तुम्ही कंटिन्जन्सी अलाउन्स असतो, स्टार्टअप अलाउन्स, शटडाऊन अलाउन्स, त्याच्यानंतर वेट अलाउन्स असतो. मटेरियल जर जास्त वजनाचं 12 किंवा 13 किलोच्या वरचं जर तुम्ही मटेरियल वापरत असाल तर त्याला वेगळा अलाउन्स तुम्हाला द्यावा लागतो. तर बेसिक टाइम प्लस अलाउन्स इन पर्सेंटेज. तर ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला आल्यानंतर स्टँडर्ड टाइम तुम्हाला मिळून जातो. असं एक साधी, सोपी आणि सरळ पद्धत सायंटिफिकली टाइम स्टडी करण्याची आहे. तर प्रत्येक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीनं, भले त्या मॅन्युअल ऍक्टिव्हिटी असू देत, मग फूड इंडस्ट्री असू दे, फाउंड्रीज असतील, मशीन शॉप्स असतील, केमिकल प्लांट्स असतील, जिथं मॅन्युफॅक्चरिंग होतं त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे सायकल टाइम स्टडी किंवा टाइम स्टडी करून तुम्ही तुमच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीचे किंवा प्रत्येक प्रोसेसचे किंवा प्रत्येक पार्टचा तुम्ही वर्क मेजरमेंट करू शकता. आणि ह्याचा सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला
ज्यावेळी तुम्ही नॉर्म्स ठरवता किंवा एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीला की आज आपलं प्लॅनिंग एवढं आहे आणि तुम्ही एवढे जॉब किंवा एवढे पार्ट आता मॅन्युफॅक्चर ह्या मशीनवर केली पाहिजेत, हे तुम्ही समोरच्या व्यक्तीला पटवून सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं देऊ शकता. तर तुमचे अजून काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि थँक्यू. आज आपण दुसरा व्हिडिओ करतोय ज्याला आपण टाइम स्टडी असं नाव दिलेलं आहे. तर ह्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या जिथं तुम्ही जॉब करता किंवा कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जर तुम्ही जॉब करत असाल तर ह्याचा सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होऊन जाईल. थँक्यू.